हरिहरेश्वरातील समुद्र किनाऱ्यावरील बोटीचे रहस्य। लेडीहांड पासून होता देशाला मोठा धोका। 18 तारखेला रायगड जिल्ह्यातील हरिहरेश्वरच्या समुद्र किनाऱ्यावर स्थानिकांना एक 16 मीटर लांबीची बोट दिसून आली। त्यांनी या घटनेची माहिती रायगड पोलिसांना देताच पोलिसांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून बोटीची झडती घेतली असता बोटीमध्ये 3 AK-47 रायफल आणि दारुगोळा सापडला। ही बातमी कळताच राज्यभरात एकच खळबळ उडाली। कोस्ट गार्ड आणि इतर संरक्षण संस्था कार्यरत झाल्या आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली। पुढील तपासामध्ये या संशयास्पद बोटीचे रहस्य उघड झाले। या बोटीचे नाव लेडीहान असून तिची मालकी ऑस्ट्रेलियन नागरिक हाना लॉडरगन या महिलेची आहे। तिचा पती जेम्स रॉबर्ट हा या बोटीचा कॅप्टन होता। सदर बोट मस्कतवरून युरोपकडे प्रवास करत असताना 26 जून रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास बोटीचे इंजिन निकामी झाले। त्याच दिवशी 1 वाजता कोरियन युद्ध नौकेने बोटीवरील खलाशांची सुटका करून त्यांना ओमान प्रशासनाकडे सुपूर्त केले। या दरम्यान समुद्र खवळलेला असल्याने लेडीहान या बोटीचे टोईंग न करता आल्याने ही बोट समुद्रामध्ये भरकटली आणि अखेर हरिहरेश्वरच्या किनाऱ्यावर येऊन धडकली। या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस आणि दहशतवादी विरोधी पथक करत असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहे। रायगड ब्युरो चीफ सचिन पवार यांच्यासह पूनम पाडगावे, मीडिया वार्ता, रायगड।